श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही माझा साष्टांग दंडवत. श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करणार आहोत. तर 8वा अध्याय आपण अर्धा केला होता. आपण 14 श्लोक घेतले होते. तर थोडस पाठीमागे जाऊन थोडीशी उजळणी करून आपण पुढे जाऊया. तर आपण या भक्ती मार्गावरती आहोत, शुद्ध भक्ती मार्गावरती. आणि खूप सुंदर असा सुलभ, मग 9व्या अध्यायामध्ये भगवंत सांगतातच आहे की राजगुह्य ज्ञान हे ज्ञानांचा राजा, असं मी तुला ज्ञान देणार आहे. आणि या भक्तीच्या सुलभ मार्गावरती की मग कर्मयोग, ज्ञानयोग, हठयोग यापेक्षाही भक्ती योगाला, आणि म्हणूनच त्या टप्प्याटप्प्याने, जसं आपण बघितलं अष्टांग योगामध्ये, आपण एक सेकंद द्या, एकच सेकंद. क्षमस्व. तर आपण या भक्ती मार्गावरती आपण बघितलं की कशा प्रकारे, मग थोडस आपण 14व्या श्लोकावरती पण पुन्हा जाऊया आणि बघता येईल आपल्याला की आपण या भक्ती मार्गावरती काय जाण्याचा प्रयत्न केला असो. मग हा शुद्ध भक्त जो असतो, म्हणून इथे अनन्य दोन शब्दांचं वर्णन पण भगवंतानी दिलंय की अनन्य जी भक्ती आहे, ती अनन्य भक्ती म्हणजे भगवंतांशिवाय दुसरं काहीही स्मरण म्हणजे दुसरं काहीही सुचत नसतं अशा भक्ताला. आणि म्हणूनच सततम आणि नित्यशः या शब्दांवरून दर्शवल्याप्रमाणे शुद्ध भक्त हा सदैव कृष्ण स्मरण करीत असतो आणि श्रीकृष्णांवर ध्यान करीत असतो. आणि ज्याला भगवंतांची अत्यंत सुलभपणे प्राप्ती होते, अशा शुद्ध भक्ताचे विशेष गुण आहेत. आणि गीता या भक्ती योगाच्या अत्यंत महत्वावर इतर कोणत्याही योगापेक्षा अधिक जोर देते. आणि म्हणून या भक्ती योगाचा जो टप्पा आहे, हा भक्तियोग म्हणून आपल्याला या ज्ञानयोग आणि कर्मयोगाच्या मध्ये जसं बॅटर असतं ना, जे की अगदी महत्वाचा जो भक्तियोगाचा, आणि म्हणून याची महती, या भक्तियोगाची महती की जसं आपण कर्मातून भक्ती साधतोय, आणि या भक्तीच्या मार्गावर जाण्यासाठी काय ज्ञान आवश्यक आहे, म्हणून या कर्मयोग आणि ज्ञानयोगाच्या मध्ये ही भक्ती भगवंतांनी सांगितलेली. आणि म्हणून या भक्तीचं बॅटर आहे, हे भक्तीचा महत्वाचा जो आपण म्हणतो ना, त्या सँडविच मध्ये मसाला असतो तो मुख्य असतो ना, तर त्याप्रमाणे असं हे भक्तीचं सुंदर असं ज्ञान आहे, जे भगवंतांनी अत्यंत सुलभपणे अशा त्या, मग अनेक उदाहरणं देता येतील की अशा म्हणजे एखाद्या खजिन्यामध्ये कसं ते गुप्त ज्ञान, तसं ते ज्ञान आहे. ते ज्ञान या दोघांच्या याच्यामध्ये असं जपून ठेवलेलं ज्ञान, आणि अशा या भक्तीच्या ज्ञानाबद्दल आपण जाणतो. आणि शुद्ध भक्त हा श्रीकृष्णांच्या अनेक रूपांपैकी एका रूपाची भक्ती करण्यामध्ये सदैव युक्त झालेला असतो, ही अशी अनन्य भक्ती. आणि म्हणूनच कशा प्रकारे, तर असा भक्त हा भगवंतांच्या कुठल्याही, म्हणून मग त्या कुठल्याही रूपामध्ये तो भगवंतांना मान्य करतो, आणि भगवंतांच्या त्या रूपावरती, मग श्रीराम, नृसिंह या कुठल्याही रूपावरती तो श्रीकृष्णांची राम आणि नृसिंहांसारखी विविध विस्तारित रूपे, अंश आणि अवतार आहेत. आणि भगवंतांच्या या दिव्य रूपांपैकी कोणत्याही रूपावर भक्तिभावाने भक्त आपले मन एकाग्र करू शकतो. श्रीकृष्णांची राम आणि नृसिंहासारखी विविध अशी विस्तारित रूप आहेत, त्यांचे अंश, त्यांचे अवतार आहेत. मग भगवंतांचे अवतार आपण भागवतामध्ये अनेक त्यांचे अवतार जे बघतो, त्यानंतर जे मुख्य दशावतारांबद्दल आपण जाणतो, मग त्याच्यापैकी श्रीराम हा हे त्रेतायुगातील, आणि नृसिंहाचा अवतार झालेला आहे सत्ययुगामध्ये. तर अशा प्रकारे कशा कशा निरनिराळ्या अवतारांमध्ये भगवंत असले तरी भक्त हा भगवंतांशी संलग्न असतो. त्रेतायुगामधले प्रभू श्रीरामचंद्र
आणि लगेचच जो 8वा अवतार घेतलेला आहे भगवंतांनी, तर तो श्रीकृष्णांचा अवतार तो द्वापार युगामध्ये आहे. आणि मग अशा प्रकारची जी रूपं, आपण आधीही मत्स्य, कूर्म, वराह, त्यानंतर परशुरामांचं रूप आहे, त्यानंतर हे सगळे नृसिंहाचा अवतार आहे, हे सगळे दशावतारांपैकी एक आहे. आणि नंतर गौतम बुद्ध, त्यानंतर कल्कीचा अवतार. आपण या कलियुगामध्ये जो अवतार आहे की अगदी मग आपल्याला या अध्यायाच्या शेवटी सुद्धा किंवा मधल्या काही श्लोकांमध्ये वर्णन केलेलं आहे की भगवंतांनी कलियुगाच्या शेवटी सुद्धा कल्कीचा अवतार घेऊन शेवटी पुन्हा ज्या अधर्माचा अगदी जो प्रकोपाला गेलेला असतो आणि धर्माचा ऱ्हास होत असतो, अशा प्रकारे पुन्हा धर्माची स्थापना करण्यासाठी भगवंत त्या पुन्हा पुन्हा या युगामध्ये मूळ रूपात त्यांच्या प्रकट होत आहे, जे अजन्म आहेत, जे अव्यक्त आहेत. आणि अशा प्रकारे भगवंत हे परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. आणि म्हणूनच या धर्माची पुनर्स्थापना पुन्हा पुन्हा करण्यासाठी भगवंत हे त्या त्या युगामध्ये, सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग, म्हणून या युगांमध्ये भगवंत प्रकट होत असतात. आणि म्हणूनच हा जो शुद्ध भक्त असतो, या शुद्ध भक्ताचं वर्णन इतकं सुंदर केलेलं आहे भगवंतांनी की मग अनन्य भक्तीमध्ये, आणि म्हणूनच भक्ती योगाद्वारे भगवंतांची सेवा करणाऱ्या अनन्य विशुद्ध भक्तांना कोणती अंतिम अवस्था प्राप्त होते, या श्लोकावरून, या 14व्या श्लोकावरून जे आपण जाणलेलं आहे की जो भक्ती योगामध्ये असतो, अनन्य चेता सततम यो माम स्मरती नित्यशः तस्याहम सुलभ पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. मग अशा भक्ताला काय प्राप्ती होते आणि अशा भक्ताची काही अपेक्षा असते का? तर नाही होत. ती निरपेक्ष भावनेने तो भक्त असतो. आणि म्हणूनच इथे म्हटलेलं आहे की ज्या प्रकारे बघा, अनन्य चेता, म्हणून मी ते शब्द म्हटले, अनन्य चेता हा शब्दावरून दर्शवल्याप्रमाणे भक्ताला श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर कशाचीही अभिलाषा नसते. मग हा भक्त इतका शुद्ध असतो की त्याला त्याला त्या काय म्हणतो ना आपण, या मुक्तीची सुद्धा त्याला अपेक्षा नसते. आणि अशा प्रकारे कुठलीच अभिलाषा नसते. त्याला स्वर्ग लोकाप्रत उन्नत होण्याची इच्छा नसते, तसेच ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्याची किंवा भौतिक जंजाळातून मोक्ष प्राप्ती करण्याचीही इच्छा नसते. विशुद्ध भक्ताला कशाचीच अभिलाषा नसते, कशाचीही अभिलाषा नसते. चैतन्य चरितामृतात शुद्ध भक्ताला निष्काम म्हटलेले. निष्काम, कुठल्याही फळांची अपेक्षा न करता ते कर्म करणं, निष्काम जसं आपण म्हटलंय, तसा हा शुद्ध भक्त आहे. अर्थात त्याला स्वार्थ तृप्तीचीही इच्छा नसते. परिपूर्ण शांती केवळ त्यालाच प्राप्त होते. आणि जे स्वार्थ हेतूने प्रेरित झालेले असतात त्यांना शांती कधीच प्राप्त होत नाही. मग कुठेतरी बघा, आपण म्हणतो ज्ञानयोगी, कर्मयोगी, हठयोग्याला थोड्याफार प्रमाणात स्वार्थ, कारण कुठेतरी त्या ज्ञानाने मला परिपूर्ण व्हायचंय, मला त्या कर्मातून भक्ती साधायची आणि मला ते मोक्ष साधायचंय, म्हणजे कुठेतरी मला आहे, हो, कुठेतरी मी आहे. आणि म्हणूनच त्या समाधीस्थ अवस्थेमध्ये भगवंतांशी जोडले जाऊ शकतो, पण तिथे कुठेतरी ती भावना मिसिंग आहे. आणि म्हणूनच हा शुद्ध भक्त जो आहे, या शुद्ध भक्ताला कसलीच अभिलाषा नसते, कारण फक्त सेवा, की मग भगवंतांची सेवा हवी आहे. आणि त्या भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला पूर्णपणे जो समरस करतो आहे, त्या विशुद्ध भक्ताला कुठलीच अभिलाषा नसते. ना त्याला मुक्तीचीही अभिलाषा नसते की मला हे धाम हवं आहे, मला मोक्ष प्राप्ती करायची आहे, ती कसलीच अभिलाषा त्याच्याजवळ नसते. आणि म्हणूनच अशा प्रकारे की ज्यांची माझ्यावर अनन्य भक्ती आहे त्यांना सहजपणे भगवत प्राप्ती होते, हे प्रत्यक्ष भगवंत स्वमुखाने सांगतायत. आणि म्हणूनच असा हा जो शुद्ध भक्त आहे, या विशुद्ध भक्ताचा विशेष गुण म्हणजे तो विचलित न होता, देश काल परिस्थितीचा विचार न करता सदैव श्रीकृष्णांचं स्मरण करीत असतो. प्रल्हाद महाराज हे आपल्याला उदाहरण आहे. स्थिता धीर मुनी, कितीही संकट येऊ दे, कशाचंही, कुठल्याही गोष्टींचं कुठल्याही गोष्टींना तोंड द्यावं लागू दे, की अगदी ज्या हिरण्यकश्यपूने इतके ज्यांचे हाल केलेले आहेत, प्रत्येक दिवशी ज्यांनी मरण यातना सोसलेल्या आहेत, असे प्रल्हाद महाराज, परंतु कशाचीही तमा न बाळगता नारायण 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 नारायण, कारण भगवंतांवर पूर्ण श्रद्धा होती, पूर्ण ती अढळ असा विश्वास होता. आणि म्हणूनच त्या प्रकारे ती निष्ठा, ती रुची, ती भावभक्ती आणि प्रेम होतं भगवंतांवर. आणि म्हणूनच तो ठाम विश्वास होतो. आणि म्हणून असा हा सद्भक्त अनन्य भक्तीमध्ये असतो आणि विशुद्ध भक्तीमध्ये असतो. त्याच्या भगवत स्मरणामध्ये कोणतीच विघ्ने येत नाहीत. तो आपली सेवा कोणत्याही काळी स्थळी करू शकतो. बघा,
मग काही जण म्हणतात की भक्तांनी वृंदावनादी पवित्र तीर्थस्थळी किंवा भगवंतांच्या लीलास्थळी वास केला पाहिजे. तथापि शुद्ध भक्त हा कुठेही राहून आपल्या भक्तीद्वारे वृंदावनाच्या वातावरणाची निर्मिती करू शकतो. श्री अद्वैत आचार्य जे आपण म्हणतो, जय जय हो श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत जे म्हणतो आपण, जे तर त्याप्रमाणे त्या अद्वैत, जे अद्वैत आचार्य म्हणतायत, श्री चैतन्य महाप्रभूंना सांगितले श्री अद्वैत आचार्यांनी. एक मिनिट हा. जे अद्वैत श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्त, त्यापैकी जे अद्वैत आचार्य, त्या अद्वैत आचार्यांनी श्री महाप्रभूंना सांगितले की हे भगवान, जे प्रत्यक्ष श्रीकृष्णांचं रूप, आणि म्हणूनच ज्या श्रीकृष्णांनाही मग राधेचं जे महत्व दिलेलं आहे आपल्याला उपदेशामृतामध्ये, त्यानंतर भक्तिरसामृत सिंधूमध्ये, ईशोपनिषदामध्ये या सगळी वर्णनं आहेत. नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन जे आहे भक्ती रसाम नाही सॉरी उपदेशामृत, त्याच्यामध्ये राधाकुंड म्हणजे राधेचं जे वर्णन केलेलं आहे. आणि ह्या राधेचा जो भाव आहे ना, तो राधेचा भाव श्रीकृष्णही जाणू शकले नाहीत, आणि म्हणून तो भाव जाणून घेण्यासाठी प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंचा ज्यांनी अवतार घेतलेला आहे. राधेचा भाव, राधेचं तत्व जाणण्यासाठी, राधेचा तो माधुर्य रस, आणि त्या आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडे आहे हो. आणि अशा चैतन्य महाप्रभूंना अद्वैत आचार्य सांगतायत की हे भगवान, जेथे जेथे तुम्ही आहात तेथे तेथे वृंदावन आहे. इथेच माझे पंढरपूर, म्हणजे जसं कुठलाही शुद्ध भक्त म्हणतोय ना की तिथे तो त्या त्या धार्मिक स्थळाचं पूर्ण वातावरण निर्माण करू शकतो. आणि म्हणूनच त्याप्रमाणे भगवंतांना अद्वैत आचार्य सांगतायत, जे प्रत्यक्ष श्रीकृष्णांचे अवतार आहेत, त्यांना म्हणतात जिथे जिथे तुम्ही आहात तिथे तिथे वृंदावनाचंच वातावरण, तिथे तिथे वृंदावन आहे. आणि म्हणूनच असा हा जो शुद्ध भक्त आहे, ही गीता या भक्तियोगाच्या महतीवर जास्त जोर देते. आणि त्याप्रमाणे हे भक्तियोगी जे असतात, मग ज्ञानी कर्म, मग जे आपण म्हणतो की कर्मयोगामध्ये जे आहेत, ज्ञानयोगामध्ये आहेत, हठयोगामध्ये आहेत, ते कुठेतरी त्यांना कशाची तरी अभिलाषा असते, परंतु विशुद्ध भक्ताला ती अभिलाषा बिलकुल नसते. ते कशा प्रकारे भक्ती करतात? तर तो शांत रस, शांत रस, दास्य रस, साख्य रस, वात्सल्य रस आणि माधुर्य रस. मग त्या शांत रसाचं उदाहरण म्हणजे माहितीये की कृष्णाचं जे गळ्यातले जे हार असतात ना, कृष्णाच्या गळ्यातल्या फुलांच्या माळा हो, ते कृष्णावरती नितांत प्रेम करतात, आणि त्यांचा तो रस, त्यांच्यातून ते निघणारं जे काही भगवंतांशी जोडलं जातं, त्याप्रमाणे ते भगवंतांशी जोडलेले असतात. मग ज्या गायी आहेत, ज्या गायींचं भगवंत रक्षण करतायत, त्या गायी जेव्हा भगवंतांच्या चरणापाशी बसतात आणि त्यांच्या श्वासातून भगवंतांना वारा घातला जातो, आणि मग जो वाऱ्याच्या झुळूक ज्या येत आहेत तो सुद्धा भगवंतांशी जोडलेला असतो. अशा सगळ्यांना शांत रस म्हटलेला आहे, कारण ते ती शांत भावना आहे. व दास्यत्व म्हणजे हनुमानाचं दास्यत्व, की जे प्रभू रामचंद्रांचं ज्यांनी सेवा केलेली आहे. साख्य रस जो अर्जुनाच्या कडून आपल्याला म्हणतो, किंवा मग ज्या प्रकारे हा जो भक्त असतो. मग वात्सल्य रस, माझं यशोदा मैयाचं हे उदाहरण, माधुर्य रस, प्रत्यक्ष राधाराणी, गोपिका ज्या भगवंतांच्या, मग ज्यांनी विप्रलंब भाव म्हणतात त्याला, की कशा प्रकारे भगवंतांची सेपरेशन, म्हणजे विरहामध्ये सुद्धा भगवंतांची केलेली भक्ती, भगवंतांवर केलेलं प्रेम, अशा या गोपी आहेत ना, या भगवंतांची खूप जवळच्या निकटच्या आहेत. कारण ज्या वेळेला मथुरेला जायला भगवंत निघाले वृंदावनातून, त्यावेळेला त्यांनी पुढचं सगळं, त्यांचा जो काही त्यांचं जे काही काळ होता तो पूर्ण रडण्यामध्ये, की भगवंतांच्या विरहामध्ये, कारण ते सहन नाही झालं त्यांना. आणि म्हणून अशा या गोपी भगवंतांशी खूप निकट अशा होत्या. आणि त्यातली जी गोपी एक, ती राधाराणी, आणि त्या राधाराणी ही भगवंतांची सर्वात निकट अशी गोपी. आणि मग जो माधुर्य रस, राधा कुंडाचं जे महत्व आहे वृंदावनामध्ये, की प्रत्यक्ष राधाराणीवर ज्यांना राधाराणीचं तत्व कळलं नाही, मग ज्या चैतन्य महाप्रभूंचा ज्यांनी जन्म घेतलेला आहे, राधेचं माधुर्य जाणायला, अशा राधेनी भगवंतांवर अगदी निस्सीम असं प्रेम केलेलं आहे. मग वेगळी नाही हो ती आंतरिक शक्ती भगवंतांची. आणि म्हणूनच जसं जेव्हा आपण म्हणतो की हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, आपण राधाराणीला अळवायचंय. त्या राधाराणीला आपण जेव्हा
प्रार्थना करू तेव्हा आपण निश्चितच भगवंतांशी जोडले जाऊ. आणि म्हणूनच अशा या श्रीमती राधाराणीचं महत्व हे खूप महान आहे आणि खूप थोर आहे. आणि म्हणूनच इथे दिलंय की या महामंत्राच्या कीर्तनाच्या कृष्ण भावनामृत पद्धतीचे हे मोठी वरदानच आहे. कारण मग शुद्ध भक्त इतक्या सहजपणे भगवंतांची प्राप्ती करू शकतो, म्हणून तो या मंत्रामध्ये मुग्ध होऊन जातो. श्री हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. कृष्ण म्हणजे सगळ्यांना आकर्षित करणारे आणि आनंद, राम म्हणजे आनंद. मग कृष्ण आणि राम वेगळे नाही. तो म्हणून जी म्हटलं ना की शुद्ध भक्त भगवंतांच्या कुठल्याही अवतारावर निस्सीम प्रेम करतो, निस्सीम भक्ती करतो, असा हा शुद्ध भक्त की ज्याला कशाचीही अपेक्षा नाही. मग आपण पुढे जातोय. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम. दुःखालयम अशाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धी परमां गतः. हरे कृष्ण माताजी वाचणार. हरे कृष्ण माताजी. मलाच ना? हो बोला माताजी. हो हो हो. नवीन वर्षाच्या कृष्ण माझी भावना प्राप्ती भाविक केल्यावर शुभेच्छा सगळ्यांना, तुम्हाला आणि प्रभूजी तुम्हाला पण दादाजी. माताजी. येस, हरे कृष्ण. हो हरे हो, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप शुभेच्छा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे माझी कृष्ण. प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मे जन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाही, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशा प्रकारे हे अनित्य प्राकृत जन्म मृत्यू, म्हणून या जन्म मृत्यू जरा व्याधी ह्या या ज्या फॅक्ट्स आहेत ना सगळ्या, या चार दुःखांनी, मग या सगळ्या हे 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 काय म्हणतात ना, ते कितीही कटू असलं तरी ते सत्य. आणि या चार दुःखांनी भरलेलं हे अशाश्वतम दुःखालय म्हटलंय भगवंतांनी याला. आणि परिपूर्ण असल्याने, कारण याच्यामध्ये जन्म मृत्यू जरा आणि व्याधी. कारण जन्म आहे, जन्माला आलेलं मृत्यू पावतंय, पण त्याच्यामध्ये काय भोगायचंय, जरा आधी व्याधी. कारण या व्याधींनी ग्रस्त आणि जर्जरत्व जे वृद्धत्व, मग या सगळ्याला सोसायचं, याला सगळ्याला भोगायचंय, असं हे भोग हे आलेले आहेत ज्या दुःखालयामध्ये. आणि म्हणूनच या दुःखांनी परिपूर्ण असल्या कारणाने स्वाभाविकतः जो परमसिद्धी प्राप्त करतो, परमधाम कृष्णलोक गोलोक वृंदावनाची प्राप्ती करतो, तो मात्र पुन्हा उठून या भौतिक जगतामध्ये परतून येण्याची इच्छा करत नाही. दुसऱ्या शब्दातच सांगायचं तर परमलोक प्राकृत सृष्टीच्या अतीत आणि अवर्णनीय आहे. आणि म्हणूनच या परमलोकाचं वर्णन वेदांमध्ये अव्यक्त अक्षर परमागती असं, परमतत्व परमधाम असं म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच मग हे परम लक्ष्य आहे व महात्मे जनांचेही हेच अंतिम ध्येय आहे. साक्षात्कारी भक्तांकडून महात्मे जनांना दिव्य ज्ञान प्राप्त होते. कारण जे साक्षात्कारी भक्त म्हणजेच जे उत्तम आध्यात्मिक गुरु, ज्यांना दृष्टांत मिळालेला आहे, ज्यांनी भगवंतांचा दृष्टांत त्यांना झालेला आहे, जसे माधवेंद्रपुरी आपण बघितले ईश्वरपुरीचे, की प्रत्यक्ष त्या गोपालांनी भगवंतांना दर्शन, माधवेंद्रपुरींना दर्शन देऊन की मी इथे इथे अडकलोय, आणि मग ज्यांनी श्रीनाथजीच्या त्या नाथद्वारला त्या मंदिराची स्थापना केलेली आहे, अशा प्रकारचे हे शुद्ध भक्त हे महात्मे जनांना दिव्य ज्ञान देतात. आणि म्हणूनच मग त्यानंतर कृष्ण भावना युक्त अशा भक्तीचा त्यांच्यामध्ये क्रमशः विकास होतो. त्यायोगे दिव्य भगवत सेवेमध्ये ते इतके रममाण होतात की त्यांना कोणत्याही उच्चतर प्राकृत लोकाप्रत किंवा आध्यात्मिक लोकाप्रत उन्नती करण्याचीही अभिलाषा राहत नाही. कारण मग ते ऍटीज सगळ्या गोष्टी करत असतात, कारण ते भगवंतांशी इतके जोडले गेलेले असतात की भगवंतांशिवाय कशाचंच दुसरं स्मरण नसतं. कृष्ण कृष्ण की जे काही करतोय ते कृष्णाच्या आनंदासाठी करतोय. आणि मग कुठलंही उन्नती की मला हे जमवायचंय, मला हे कमवायचंय म्हणून मी हे सगळं करतोय, तर नाही. त्यांना कुठल्याच गोष्टीची अभिलाषा नसते. ज्यांना केवळ श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णांच्या सान्निध्याशिवाय इतर काहीही नको असते. हीच जीवनाची पूर्णावस्था आहे. या श्लोकामध्ये विशेष रूपाने भगवान श्रीकृष्णांच्या साकारवादी भक्तांचा उल्लेख करण्यात आला आहे. या कृष्ण भावनाभावित भक्तांना जीवनाची परमसिद्धी प्राप्त होते. दुसऱ्या शब्दात असे महात्मेजन परमश्रेष्ठ साकार रूपाचा, ज्यांना भगवंतांच्या ज्या भगवान रूपाशी जोडले गेलेले आहेत, आणि असे महात्मेजन हे परमश्रेष्ठ असतात. म्हणून जो अर्च विग्रह, ज्या 12व्या अध्यायात आपण याच्याविषयी अजून जाणणार आहोत. आणि म्हणूनच अशा प्रकारे
भगवंतांशी जोडले जाणारे हे महात्मे जन असतात, जे दिव्य ज्ञान इतरांनाही देत असतात. आणि असे हे कृष्ण भावना भावित भक्त असतात. कारण मग कृष्णाशिवाय त्यांना दुसरं काहीही सुचत नसतं. आणि म्हणूनच पूर्ण ध्येय, परिपूर्ण असं ध्येय जे भगवंतच असतात. त्यांच्या संतोषासाठी जे काही करत असतात ते भगवंतांच्या संतोषासाठी. मग तिथे कुठेही स्वार्थ नाही, मला हे कमवायचंय, मला या धामाला पोचायचंय, ही अभिलाषा उरत नाही. मोक्षाचीही अभिलाषा त्यांच्यामध्ये उरत नाही. आ ब्रह्म भुवना लोकः पुनरावर्तिनोऽर्जुन मामुपेत्य तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्राकृत जगातल्या अच्युत ब्रह्म लोकापासून ते सर्वात खालच्या लोकापर्यंत सर्व लोक दुःखाची स्थाने आहेत. या लोकात वारंवार जन्म मृत्यू होतात, परंतु हे कौंतेया, जो माझ्या धामाची प्राप्ती करतो त्याला कधीच पुनर्जन्म नसतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्याप्रमाणे पृथ्वीवरील मनुष्य ज्याप्रमाणे उच्चतर लोकाप्रत उन्नत होतात, मग जसं आपण म्हणतो की जे सकाम कर्मामध्ये आहेत, जे पुण्यकर्म करतायत, त्यांना निश्चित स्वर्गलोकाची प्राप्ती होते आणि ते पृथ्वीच्या वरील लोकामध्ये त्यांना प्राप्ती होते, की जे स्वर्गलोक आहे. आणि त्या स्वर्गामध्ये मग ते अनेक काळ सुखांचा उपभोग घेऊ शकतात आणि ते अनेक उच्चतर लोकाप्रत उन्नत होतात. त्याचप्रमाणे इतर लोकांबद्दल दिले ब्रह्मलोक, चंद्रलोक, इंद्रलोक इत्यादी उच्चतर लोकातील मनुष्यांचे पृथ्वीवर पतन होते. का? कारण त्या लोकामध्ये गेल्यावर त्या लोकांमध्ये गेल्यावर तिथे जरी सुख उपभोगल्यानंतर तिथे पापपुण्याची गणती असते हो. मग ते पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा मृत्यूलोकामध्ये निश्चितच त्या मृत्यूलोकाचीच प्राप्ती होते. आणि म्हणूनच छांदोग्य उपनिषदात सांगितलेल्या पंचाग्नी विद्या नामक यज्ञामुळे मनुष्याला ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. परंतु जर ब्रह्मलोकात त्याने कृष्ण भावनेचा विकास केला नाही तर त्याला पुन्हा भूतलावर परतून यावे लागते. उच्चतर लोकांमधील जे कृष्ण भावनेमध्ये प्रगती करतात ते क्रमशः अधिकाधिक उच्चतर लोकापर्यंत उन्नत होतात आणि महाप्रलयाच्या वेळी त्यांना आध्यात्मिक जगताची प्राप्ती होते. श्रीधर स्वामी आपल्या भगवद्गीतेवरील भाष्यामध्ये पुढील श्लोकात सांगतात, ब्रह्मणासह ते सर्वे संप्राप्ते प्रति संजरे परस्यांते कृतात्मानः प्रविशन्ति परमपदम. जेव्हा प्राकृत विश्वाचा प्रलय होतो, ही प्रकृती आहे, भौतिक प्रकृती, त्याचा जेव्हा प्रलय होतो तेव्हा निरंतर कृष्ण भावनेमध्ये युक्त असणारे ब्रह्मदेव आणि त्यांच्या भक्तांना त्यांच्या इच्छेनुसार आध्यात्मिक विश्वातील विशिष्ट आध्यात्मिक लोकांची प्राप्ती होते. मग प्रत्यक्ष ब्रह्मा हे सुद्धा जीवाचेच रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. कारण प्रत्यक्ष ब्रह्मांनी जी सृष्टी निर्मिती केलेली आहे ती भगवंतांच्या आज्ञेवरून केली आहे. आणि म्हणूनच जीव प्रत्यक्ष ब्रह्मा यांना सुद्धा यांचा सुद्धा एक कालावधी आहे जो आपण पुढच्या श्लोकांमध्ये बघणार आहोत. आणि म्हणूनच या ब्रह्मांचा कालावधी हे ब्रह्म मग जेव्हा कृष्ण भावनेमध्ये असतात, प्रत्यक्ष ब्रह्मांनी कृष्णांची स्तुती केलेली आणि त्या कृष्णांवर ध्यान करतायत. आणि म्हणूनच अशा प्रकारे ब्रह्म आणि त्यांचे जे भक्त आहेत ते जेव्हा कृष्ण भावनेमध्येच या इच्छेनुसार जेव्हा कृष्ण भावनेमध्ये असतात तेव्हा त्यांच्या इच्छेनुसार त्यांना ते विशिष्ट आध्यात्मिक लोक, मग त्यांनी ती कृष्ण भावना पूर्णपणे समरस परिपूर्ण असतात त्या भावनेमध्ये, तेव्हा त्यांना त्या आध्यात्मिक लोकाची म्हणजे त्यांच्या उन्नत अशा ज्या गोलोक वृंदावनाची, मग जसं आपण म्हणतो की कैलास, त्याच्यावरती वैकुंठ आणि मग ज्या गोलोकाचा चार्ट, मग त्याचा एक मला तुमच्याशी एक लेक्चर घ्यायचं अजून आपण याच्यावर येणार आहोत. परंतु गोलोकवर आपण एक पूर्ण एक दोन आपण जसं जमेल तशी आपण एक सेशन घेऊया. जेव्हा आपलं संपेल याचा अध्याय तेव्हा आपण एक गोलोक धामावरती नक्की एक दोन लेक्चर्स मी घेईन त्याच्यावरती की कशा प्रकारे कुठले स्तर आहेत. आणि गोलोक धाम हे सर्वात भगवंतांचं वृंदावन, भगवंतांचं गोलोक वृंदावन, आणि मग अशा स्तराप्रत ते उन्नत होतात. सहस्रयुग पर्यंतम महर्य ब्रह्मणो विदुः रात्रिं युग सहस्रांतां ते हो रात्रविदो जनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मानवीय गणनेनुसार एक सहस्र चतुर्युगे म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि अशाच 1000 चतुर्युगांची ब्रह्मदेवाची एक रात्र असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
आणि म्हणून ही चतुर्युग. मग ही चतुर्युग काय आहेत आपण जी जाणली, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. आणि मग ह्या कलियुगाची वर्ष जी आहेत ती 4,32,000 वर्ष आहेत. त्यापैकी 5,500 का 6,000 वर्ष आता जवळजवळ सरलेली आहे. आणि त्याच्या आधीचं काय आहे तर द्वापारयुग, जे एक्स म्हणजे 2x त्याच्या दुप्पट आहे. मग 4,32,000 जर कलियुग आहे तर 8,64,000 हे द्वापार युग आहे. आणि मग कलियुगाच्या तिप्पट हे त्रेतायुग आहे, मग 12 लाख आहे. आणि कलियुगाच्या चौपट हे सत्ययुग आहे, जे 16 लाख आहे, 17 लाख, जसं ते ज्याप्रमाणे ती गणती आहे. आणि म्हणून अशा प्रकारे ही चतुर्युग, आणि या चतुर्युगांचं बघा की या चतुर्युगांची सहस्त्र म्हणून प्राकृत विश्वाचा कालावधी मर्यादित असतो. ही जी प्रकृती आहे या प्राकृत विश्वाचा, ही जी भौतिक प्रकृती भगवंतांची शक्ती आहे, त्याचा कालावधी हा कुठेतरी लिमिटेड आहे. आणि तो कशा प्रकारे आहे, कल्पांच्या चक्रात तो गणला जातो. एक कल्प म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होय. ब्रह्मदेवांचा एक दिवस म्हणजे एक कल्प, आणि ब्रह्मदेवांचा एक दिवस म्हणजे 1,000 चतुर्युग. मग ही चतुर्युग जी आहे ती माझी 1,000 वेळेला त्या सायकल मधनं जातात, की ज्याप्रमाणे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, मग पुन्हा सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, अशी जेव्हा 1,000 वेळा, अशी ही 1,000 सायकल्स म्हणजे काय तर ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे सत्य, त्रेता, द्वापार आणि कली या 4 युगांना मिळून हे चतुर्युग जेव्हा 1,000 चक्रांमधून जाते, तेव्हा ते ती ब्रह्मदेवांचा तो एक दिवस असतो. ओके. आणि मग एक मिनिट एकदम पुढे गेलो. ठीक आहे. आणि मग या 4 युगांचे 1,000 वेळा फेरे झाले तेवढे वर्ष म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो, आणि तितक्या फेऱ्यानंतर एक रात्र होती. म्हणजे तितकेच फेरे झाले पुन्हा की पुन्हा एक रात्र होती. अशी 100 वर्षे बघा, असा एक दिवस आणि एक रात्र जे ब्रह्मदेवाचे आहेत, अशी 100 वर्ष ब्रह्मदेवांचं जीवन आहे. ते पूर्ण आयुष्य ब्रह्मदेवांचं आहे, आणि त्यानंतर ब्रह्मदेवांचा मृत्यू होतो. मानवीय गणनेनुसार अशी 100 वर्षे म्हणजे पृथ्वीवरील 31 आणि त्याच्या पुढे बघा कितीतरी अरब खरब आणि तेवढी वर्षांबरोबर आहेत. म्हणजे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 एवढी शून्य, एवढी संख्या आहे ती. आणि इतक्या वर्षांबरोबर होतात त्या मानवीय गणनेचं, मी नक्की त्या संख्येचं काय म्हणतात म्हणजे आपण लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, त्याच्यानंतर अरब खरब इथपर्यंत जातो. तर त्याप्रमाणे ही एवढी वर्ष आहेत. मग भगवंतांचं जे 311 मला वाटतं ट्रिलियन्स असं ते दिलेले आहेत, खरब वर्ष अशीच दिलेत. म्हणजे हे खरब वर्षच आहेत मला वाटतं. येस. आणि तितक्या वर्षांबरोबर येतात, म्हणजे 311 खरब वर्षे. या मानवीय गणनेनुसार ब्रह्मांचे आयुष्य विलक्षण आणि अनंत असल्यासारखे दिसते, परंतु शाश्वत काळाच्या दृष्टीने ते विजेच्या चमकण्याप्रमाणेच क्षणभंगूर आहे. अटलांटिक महासागरातील बुडबुड्यांप्रमाणे कर्णोदकशाही महासागरांमध्ये असंख्य ब्रह्मदेवांचा उदय आणि अस्त होत असतो. अशी अनेक ब्रह्मांड जी आहेत म्हणजे कर्णोदकशाही, म्हणजे आपण जे भगवंतांचं जे महाविष्णू तत्व बघितलं, म्हणून हा कारण समुद्र असतो, आणि या कारण समुद्रामध्ये भगवंत आहेत. आणि त्या कर्णोदकशाही विष्णू जे महाविष्णू आहेत, आणि मग ज्यांच्यापासून मग जे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये मग त्यांच्या पासून जे कमळावर जे स्थित आहेत ते ब्रह्मा आहेत. आणि मग या ब्रह्मांनी सृष्टीची निर्मिती केलेली आहे भगवंतांच्या आदेशानुसार. आणि मग प्रत्येक ब्रह्मांडामध्ये हे विष्णूचं तत्व म्हणजेच गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू प्रत्येक जीवामध्ये भगवंतांचं वास्तव्य आहे. अशा प्रकारे भगवंतांचा तिथे प्रवेश होतो. आणि म्हणूनच अशा या ब्रह्मदेवांचा सतत उदय आणि अस्त होत असतो. मग त्या सागरामध्ये ब्रह्मांचं आयुष्य पण हे सुद्धा क्षणभंगूर, म्हणजे ब्रह्मांचं पण आयुष्य आहे, जीवन आहे, जरी या चतुर्युग म्हणजे इतकं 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 कालावधी आहे बघा. आणि म्हणून ब्रह्मदेव आणि त्यांची सृष्टी म्हणजे प्राकृतिक विश्वाचा भाग असल्या कारणाने त्यांच्यामध्ये सतत परिवर्तन होत असते. आणि म्हणून त्या एका रात्रीमध्ये, एक मग आपण पुढच्या श्लोकामध्ये बघणार आहोत, एका दिवसामध्ये जर निर्मिती होत असते तर त्या रात्रीमध्येच प्रलय होऊ शकतो. प्राकृत विश्वात ब्रह्मदेव सुद्धा जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी यातून मुक्त नाही, कारण ते सुद्धा जीव आहेत.
प्राकृत जीव आहेत त्यांचं सुद्धा, आणि मग म्हणून जे जे गोलोकधामामध्ये जातात आणि मग ते पुन्हा परतून येत नाही, मग त्यांना मग ब्रह्माचा सुद्धा हा जन्म मिळतो. मग जे अगदी उन्नत अवस्थेमध्ये असतात त्यांना तो जन्म मिळतो. परंतु ब्रह्मदेव ब्रह्मांडांचे व्यवस्थापन करीत भगवंतांच्या सेवेमध्ये प्रत्यक्ष संलग्न असल्यामुळे त्यांना तात्काळ मोक्ष प्राप्ती होते, कारण ते कृष्ण भावनेमध्ये सतत असतात. आणि म्हणूनच ते भगवंतांच्या आज्ञेनुसार या प्राकृत जगाचं या प्राकृत विश्वाचं व्यवस्थापन करीत असतात. मग उन्नत संन्याशांना सुद्धा, म्हणजे जे उन्नती साधलेली आहे या ज्ञानयोगाने, हठयोगाने, कर्मयोगाने, या सगळ्यांनी जी उन्नती ज्यांनी साधलेली आहे त्या संन्यासांना सुद्धा ब्रह्मदेवाच्या ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. ब्रह्मलोक हा ब्रह्मांडातील सर्वोच्च लोक आहे आणि वरच्या थरातील जे स्वर्गीय लोक आहेत त्या सर्वांचा लय झाल्यावरही ब्रह्मलोक अस्तित्वात राहतो. परंतु कालांतराने ब्रह्मदेव आणि ब्रह्मलोकातील सर्व निवासी भौतिक प्रकृतीच्या नियमानुसार मरणाधीन होतात. मग जरी तो पृथ्वी लोकाच्या कुठेतरी वरती असला, जसं आपण आधीच्या याच्यात बघितलं चंद्रलोक, ब्रह्मलोक, इंद्रलोक, हे सगळं जरी वरती असलं तरीही त्या ब्रह्मलोकावरती सुद्धा पुन्हा मरणाधीन होतात. म्हणजे ब्रह्मा हे प्रत्यक्ष भगवंतांच्या सान्निध्यात आहेत म्हणून त्यांना मोक्षप्राप्ती होऊ शकते. परंतु जे त्या भावनेमध्ये नाहीयेत आणि त्या प्रकृतीच्या नियमानुसार जन्म, मृत्यू, जरा, व्याधी हे तिथेही चुकलेलं नाहीये, इंद्रलोक, चंद्रलोक, ब्रह्मलोक, तिथेही जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, आणि म्हणूनच त्या नियमानुसार मरणाधीन होत असतात. म्हणजे जे मात्र याच्या पलीकडे जाऊ इच्छितात आणि म्हणूनच जे भगवंतांच्या नित्य सेवेमध्ये असतात ते मात्र गोलोक धामाची प्राप्ती करतात. मग या ब्रह्मलोकातल्या लोकांनाही ती संधी मिळते आणि म्हणूनच ते भगवंतांच्या धामाला पोहोचू शकतात. अव्यक्ताद व्यक्तयाः सर्वाः प्रभवन्त्य हरागमे रात्र्यागमे प्रलीयन्ते तत्रैवाव्यक्त असंज्ञके. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ब्रह्मदेवाच्या दिवसाचा आरंभ झाल्यावर सर्व जीव अव्यक्तातून व्यक्त होतात आणि त्यानंतर जेव्हा रात्र प्रारंभ होते तेव्हा ते पुन्हा अव्यक्तात लय पावतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जे आपण आधीच्या श्लोकामध्ये थोडं वर्णन बघितलं की कशा प्रकारे, म्हणूनच या भौतिक जगतातच राहण्याचा प्रयत्न करणारे अल्पबुद्धी लोक उच्चतर लोकाप्रत उन्नत होऊ शकतात. व जे सकाम कर्मात अडकले तो, कारण मग मला हे हवंय, सेन्स ग्रॅटिफिकेशन सगळी स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी केलं जात आहे, यज्ञ या पुण्यकर्म केलं जाते, पण कुठेतरी ते सकाम, कारण अल्पबुद्धी आहे, भगवंतांच्या संतोषाप्रित्यर्थ नाही. मग अशांना निश्चितच स्वर्ग प्राप्ती, उच्चतर लोकांची प्राप्ती होते, परंतु त्यांना पुन्हा भूतलावर, मग तिथे पाप पुण्याची गणना केली जाते हो, मग ते पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा भूतलावर जन्म परतून घेणे, पुन्हा भूतलावर परतून येणे भागच असते. ब्रह्मदेवाच्या दिवस काळात या ब्रह्मांडांमध्ये ते उच्चतर अथवा खालच्या लोकात आपली कार्य करू शकतात, परंतु ब्रह्मदेवाची रात्र सुरू झाल्यावर त्यांचं लय, म्हणूनच यांचा जन्म होतो, लय होतो, जन्म होतो, लय होतो. दिवसा भौतिक क्रिया करण्याकरता त्यांना विविध शरीरे प्राप्त होतात आणि रात्र समयी त्यांची शरीरे नसतात. ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये निर्मिती होते तर एका रात्रीमध्ये प्रलय होऊ शकतो आणि विनाश होऊ शकतो. म्हणून जे ब्रह्मदेवाच्या सकाळमध्ये, ज्या दिवसामध्ये जे काही भौतिक क्रिया कार्य करत असतात ते ब्रह्मदेवाच्या रात्रीमध्ये नाश पावू शकतात, त्यांची शरीरे नसतात. त्यावेळी ते श्री विष्णूंच्या देहामध्ये राहतात. नंतर पुन्हा ब्रह्मदेवाचा दिवस सुरू झाल्यावर ते व्यक्त होतात. कारण ते पुन्हा भूतवा भूतवा प्रलियते, दिवसा ते व्यक्त राहतात आणि रात्री पुन्हा त्यांचा लय होतो. अखेरीस जेव्हा ब्रह्मदेवाच्या आयुष्याचा अंत होतो तेव्हा ते लक्षावधी वर्षांसाठी अव्यक्त स्थितीत राहतात. बघा, मग त्यांना मोक्ष प्राप्ती नाही होत, त्यांना गोलोक वृंदावन प्राप्ती नाही होत, ते अव्यक्त रूपामध्ये राहतात, ते अव्यक्त रूपात स्थित असतात. जेव्हा पुढील युगात ब्रह्मदेवाचा पुन्हा जन्म होतो तेव्हा ते पुन्हा व्यक्त होतात, पुन्हा ते जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या चक्रातच अडकून पडलेले असतात. मग त्यांना पूर्ण मोक्ष प्राप्ती, ते वैकुंठवास किंवा त्यांना गोलोकधाम मिळू शकत नाही. या प्रकारे भौतिक प्रकृतीच्या प्रभावामुळेच ते मोहितच राहतात, त्या मायेमध्ये अडकून पडलेले असतात. म्हणून तो जन्म 84 लक्ष योनींमधून तो जन्म पुन्हा पुन्हा घेत राहतात. जरी लय झाला, जरी
ब्रह्मदेवाच्या रात्रीमध्ये त्यांचा सगळ्याचा नाश झाला तरी ते पुन्हा अव्यक्त स्थितीत असतात आणि पुन्हा दिवस हे झालं की पुन्हा ते व्यक्त होतात, पुन्हा रात्रीमध्ये अव्यक्त स्थितीत राहू शकतात आणि म्हणून वारंवार ते त्या स्थितीमध्ये राहून पुन्हा जन्म घेऊ शकतात. परंतु त्यांना मोक्ष प्राप्ती, त्यांना गोलोक धामाची प्राप्ती होऊ शकत नाही. पण तेच जर पुन्हा पुन्हा जर त्याच भक्तांनी कृष्ण भावनेचा स्वीकार केला तर असे बुद्धिमान मनुष्य भगवत भक्तीमध्ये हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्रांचं कीर्तन करीत मनुष्य जीवनाचा पुरेपूर लाभ घेतात. मग त्या मनुष्य जीवनामध्ये म्हणून पशूंपेक्षा मनुष्य जीवनाला का वेगळं दिलंय, काय काय या जीवनाचं महत्व दिलेलं आहे. जरी आपण जन्म मृत्यू जरा व्याधी, मग असंख्य ज्या नैमिषारण्यामध्ये 88,000 ऋषी प्रश्न विचारत असतात मैत्रेय ऋषींना आणि ते उत्तर देत असतात, सांगत असतात, परंतु अनेक ऋषी या कलियुगामध्ये जन्म घेण्यासाठी कुठेतरी आतुरलेले आहेत. कारण का? कारण एक या कलियुगाचा एकच महत्वाचा गुण आहे की नामस्मरणाने निश्चितच आपल्याला कृष्णधामाची प्राप्ती होऊ शकते. हा चान्स आहे आपल्याला. हो, या मनुष्य जीवनात हा चान्स आहे आपल्याला, जो पशु जीवनात नाहीये. पशूंना नाही तुम्ही सांगू शकत. मग खूप रेअर केसेस आहेत ज्या भरत जन्म, आता आज आपण जे बघणार आहोत की ज्या आधी पण आपण ज्या भरत महाराजांची कथा ऐकली त्यांना हरणाचा जन्म मिळाला कारण मृत्यू समयी ज्याचा विचार करत होते. मग त्या हरणाने त्यांच्या भावभक्तीमुळे आधीच्या त्यांच्या ज्या पुण्यामुळेच त्यांना त्या हरणाला त्या स्थितीमध्ये जन्म मिळाला आणि मग ते हरिणही ते स्मरणात ठेवू शकलं. हे खूप रेअरली आहे. हो, पण आपण जो पशुमधला आणि आपल्यातला फरक बघतो तो कुठेतरी बुद्धिमत्तेने असतो आणि म्हणूनच मनुष्य जीवनामध्ये तुम्हाला हा चान्स मिळाला आणि म्हणूनच या महामंत्राचं कीर्तन करीत मनुष्य जीवनाचा पुरेपूर लाभ घेतात, जेणेकरून याप्रमाणे या जीवनातच त्यांना श्रीकृष्णांच्या आध्यात्मिक लोकाची प्राप्ती होते आणि कृष्ण लोकामध्ये पुनर्जन्म नसल्यामुळे तेथे ते नित्य आनंदातच राहतात. सच्चित आनंद, हो, शाश्वत पूर्ण ज्ञानाने पूर्ण आणि आनंदमय अशा जगामध्ये त्यांना आनंदमय जगाची त्यांना प्राप्ती झालेली आहे. अशा प्रकारे त्यांना प्राप्ती होऊ शकते आणि म्हणूनच अशा प्रकारे हे भक्त हे आध्यात्मिक त्या कृष्ण लोकाची प्राप्ती करतात. परस्तस्मात् भावोन्य अव्यक्तो व्यक्तस्तास्तना अव्यक्तो व्यक्तास्तनातनः यः स सर्वेषु भूतेषु नश्यत्सु न विनश्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थाच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण. आणि म्हणून जसं ब्रह्मलोक, चंद्रलोक, इंद्रलोक हे सगळे लोक आपण बघितले की जिथे हे जन्म मृत्यू जरा व्याधी आणि हे हे सगळं या चक्रातून जायचंच आहे. पण ही जी भगवंतांची पराशक्ती आपण ज्या 7व्या अध्यायात बघितली की भगवंतांच्या 2 शक्ती आहेत, अंतरंग शक्ती, बहिरंग शक्ती. ही अंतरंग शक्ती आध्यात्मिक शक्ती आहे, पराशक्ती आहे. बहिरंग शक्ती ही प्रकृती आहे, भौतिक शक्ती आहे आणि ही कुठेतरी काय म्हणतात ना, नश्वर, म्हणजे ही प्रकृती ही कुठेतरी इन्फिरियर म्हटलेलं आहे त्याला. आणि म्हणूनच अशी ही बहिरंग शक्ती आहे. पण आपण या तटस्थ शक्तीवरती आहोत आणि म्हणून जीवाला भगवंतांनी या तटस्थ शक्तीवर ठेवलेलं आहे आणि ती कुठेतरी पराशक्तीचाच भाग आहे. पण ही पराशक्ती जी आहे ना ती अविनाशी आहे आणि या जड आणि अव्यक्त पदार्थांच्या ही पलीकडे आहे. ती पराशक्ती अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी विनाश झाला, प्रलय झाला, ब्रह्मचं जीवन मग ब्रह्मांचा सुद्धा मृत्यू झाला तरी पण या परा प्रकृतीचा मात्र नाश होत नाही. ही भगवंतांची प्रकृती आहे. परा आणि अपरा प्रकृतीचं वर्णन आपण 7व्या अध्यायात जे बघितलं की परा प्रकृती ही या अपरा प्रकृतीच्या पलीकडे आहे आणि म्हणूनच ती शाश्वत आहे. आणि अशा या परा प्रकृतीचा मग 15व्या अध्यायातही खूप सुंदर असा अच्युत आणि ज्याप्रमाणे आपण अक्षर या कन्सेप्टना जाणणार आहोत अजून. अव्यक्तोऽक्षर इत्युक्त समाहु परमां गतिं यप्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कुठे गेले ते? हा. वेदांती ज्याचे अव्यक्त आणि अक्षर म्हणून वर्णन करतात, जे परमलक्ष्य म्हणून जाणले जाते,
ज्या स्थानाची प्राप्ती झाल्यावर मनुष्य पुन्हा कधीच परतून येत नाही, तेच माझे परमधाम होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे आपण आधीच्या श्लोकामध्ये बघितलं, ज्याला परमधाम म्हटलेले, परमतत्व. आणि म्हणूनच असं हे गोलोकधाम आहे की जिथून परतून येत नाही मनुष्य. आणि अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे परमधान हे गुणात्मक दृष्ट्या सारखेच असल्यामुळे त्यांच्यामध्ये मुळीच भेद नाही. भगवंतांचं हे धाम आहे. या पृथ्वीवर दिल्लीच्या दक्षिण पूर्व दिशेला 90 मैल अंतरावर असलेले वृंदावन म्हणजे आध्यात्मिक विश्वातील परम धाम गोलोक वृंदावनाचीच प्रतिकृतीच आहे. जेव्हा श्रीकृष्ण पृथ्वी तलावर अवतीर्ण झाले त्यावेळी त्यांनी या वृंदावनातच लीला केल्या. वृंदावन भारतामधील मथुरा जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याचे क्षेत्रफळ 84 मैल इतकं आहे. अशा या वृंदावनाचं जे आपण गोलोक वृंदावन म्हणतो, जे आध्यात्मिक असं भगवंतांचं गोलोक धाम आहे, त्याची प्रतिकृती कुठेतरी आपण नॉर्थला ज्या दिल्ली जवळ जे बघतो त्या मथुरा धामाच्या जवळ, आणि तिथेच भगवंतांनी या सगळ्या लीला केलेल्या आहेत मनुष्य रूपामध्ये. आणि जिथे मी म्हटलं की राधा कुंड, श्याम कुंड आणि अशा अनेक तीर्थक्षेत्र, अशी अनेक धाम आहेत तिथे. गोवर्धन लीला आणि अशा प्रकारे गोवर्धन हिल आणि या सगळ्याची आपल्याला तिथे सगळ्याचं दर्शन घेऊ शकतो. प्रत्यक्ष भगवंतांनी तिथे या सगळ्या लीला केलेल्या आहेत. पुरुषस्य परः पार्थ भक्त्या लभ्यस्त्वनन्यया यस्यांतः स्थानी भूतानी येन सर्वमिदं ततम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्वाहून श्रेष्ठ असणाऱ्या पुरुषोत्तम भगवंतांची प्राप्ती अनन्य भक्तीनेच होते. ते जरी आपल्या धामामध्ये विराजमान असले तरी ते सर्व व्यापी आहेत आणि सर्व काही त्यांच्या ठायी स्थित आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जसं आपण म्हणतो एखादी याला मग सूर्याचंच उदाहरण दिलंय हो भगवंतांना. सूर्य कुठेही प्रकाशला तरी बघा सगळीकडे प्रकाश पसरलेला असतो. आणि म्हणूनच भगवंत त्यांच्या धामामध्ये जरी आहेत तरी त्यांच्यापासून हे सगळं प्राकृत आहेत. आपल्या धामामध्ये विराजमान असले तरी ते सर्व व्यापी आहेत आणि सर्व काही त्यांच्या ठायी स्थित आहे. की सगळ्याचे आधारभूत हे भगवंत आहेत. जसं माळेत ओल्याप्रमाणे आपण ती ब्रह्मांड सगळी बघितली. मग ही ब्रह्मांड इतकी या अवकाशामध्ये अशा प्रकारे तरंगतायत. अहो, एखादी कलिंगड मोठं घेतलं आपण खाली टाकलं तर आपण जड ते खाली पडू शकतं हो. पण त्याप्रमाणे जर हे हे जे हे हे जे आपण म्हणतो ब्रह्मांड आहेत ही विश्वामध्ये तरंगतायत ती का? ही विष्णू तत्वामध्ये. मला एकच सेकंद द्या, एक थोडासा अर्जंट फोन आहे तो मी घेते. हरे कृष्ण. आणि म्हणूनच इथे जे भगवंत विराजमान त्यांच्या धामामध्ये असले तरी सर्व काही त्यांच्या ठायी स्थित आहे. म्हणून या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की ज्या ठिकाणाहून कधीच पुनरागमन होत नाही ते परम लक्ष म्हणजे परमपुरुष श्रीकृष्णांचं धाम होय, जे गोलोक वृंदावन आहे. ब्रह्मसंहिता या परमधामाचं वर्णन आनंद चिन्मय रस असं करते. अर्थात असे स्थान जेथे सर्व काही दिव्य आनंदमय आहे. तेथील वैविध्यपूर्ण अभिव्यक्ती ही भौतिक नसून दिव्यानंद गुणमयी आहे.
7व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे ते वैविध्य म्हणजे स्वतः भगवंतांचा आध्यात्मिक विस्तार आहे, कारण तेथील अभिव्यक्ती ही पूर्णपणे आध्यात्मिक शक्तीद्वारे होते. प्राकृत जगताबद्दल विचार केल्यास भगवंत जरी नित्य आपल्या परमधामामध्ये स्थित असले तरी ते आपल्या भौतिक शक्तीद्वारे सर्व व्यापी आहेत. आणि म्हणून आपण 7व्या अध्यायामध्ये बघितलं की त्या भौतिक गोष्टीतून की मी पाण्याच्या चवीमध्ये आहे, मी बुद्धिमानांच्या बुद्धीमध्ये आहे, शक्तिमानांच्या शक्तीमध्ये आहे, बलवानांच्या बलमध्ये आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे भौतिक जगतातून सुद्धा भगवंत आपलं अस्तित्व अशा प्रकारे दाखवत आहेत. म्हणूनच आपल्या परा आणि अपरा शक्तीद्वारे भगवंत सर्वत्र आध्यात्मिक व भौतिक दोन्ही विश्वांमध्ये उपस्थित आहेत. यस्त्यांत स्थानी अर्थात आपल्या आध्यात्मिक आणि भौतिक शक्तींमधील सर्व काही त्यांनीच धारण केलेले आहे. अशा प्रकारे ज्या परा अपरा शक्तीबद्दल आपण जाणलं आणि म्हणूनच अशा प्रकारे ओ ओ ओ ओ ओ ओ ओ आय एम सो सॉरी, एकदम दाबलं गेलं ते. हो अच्छा, आपण 9व्या अध्यायावर गेलोय. सॉरी, मला तेच वाटलं. सॉरी. ओके. आणि म्हणूनच अशा प्रकारे ब्रह्मसंहितेतही 5.37 मध्ये सांगण्यात आले आहे की भगवंत जरी आपल्या परमलोक गोलोक वृंदावनामध्ये परमधाम गोलोक वृंदावनामध्ये विराजमान असले तरी ते सर्व व्यापी आहेत आणि यामुळेच सर्व काही व्यवस्थित चाललेले आहे. गोलोक एव निवसत्य खिलात्म भूतः. वेदांमध्ये श्वेताश्वतरोपनिषद 6.8 मध्ये सांगितल्याप्रमाणे परास्य शक्तीर विविधैव श्रूयते स्वाभाविकी ज्ञान बलक्रियाच. त्यांच्या शक्ती इतक्या अनंत आहेत की ते जरी अनंत अत्यंत दूर असले तरी त्या शक्ती निर्दोष रीतीने सृष्टीतील सर्व क्रियांचं संचलन करतात. आणि म्हणूनच ते म्हणून त्यांना खूप दूरही आहेत. जसं आपण भगवंतांचं अचिंत्य भेदाभेद हे जे तत्व आपण जाणणार आहोत की मग तिथे विश्वरूप दर्शनामध्ये आपल्याला बघायला मिळेल हे तत्व की कशा प्रकारे भगवंत हे तिथे जवळही आहेत अर्जुनाच्या आणि त्याच प्रकारे भगवंत तिथेच त्याच ठिकाणी विश्वरूप दर्शन दाखवतायत आणि कशा प्रकारे संपूर्ण चराचर त्याच ठिकाणी दाखवतायत की भगवंतांच्या शक्तीने ते खूप लांबही आहेत आणि खूप दूरही खूप जवळही आहेत. मग ते इतके सूक्ष्मही होऊ शकतात. ज्या परीक्षित महाराजांचं आपण उदाहरण बघतो की ज्या ब्रह्मास्त्रांचा ज्यांना धोका होता अश्वत्थामांपासून त्या त्या ब्रह्मास्त्रापासून परीक्षित महाराजांचं रक्षण हे भगवंतच करतात अत्यंत सूक्ष्म रूपात की जे भगवंत प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये जिथे उपस्थित आहेत त्या उत्तरेच्या गर्भामध्ये असलेल्या परीक्षित महाराजांचं सुद्धा रक्षण भगवंत करतात. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांचं हे जे दिव्य रूप आहे अशी ही दिव्य शक्ती आहे ते सर्व व्यापी आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंत हे अत्यंत दूर असले तरीही सगळं जे चाललेलं आहे ते भगवंतांच्याच कृपेने आहे. म्हणून आपण जे म्हणतो की जे काही या चराचरामध्ये या भौतिक जगतामध्ये सुद्धा हे सगळं सगळं चाललंय हो, जे दिवस चाललाय ज्या गोष्टी घडतायत हे सगळ्यावरती अशा प्रकारे म्हणून आपण ती ती कृतज्ञता तो जो ग्रॅटिट्यूड आहे ना तो खूप महत्वाचा आहे. आणि म्हणूनच या सगळ्यावरती भगवंतांचं
अधिपत्य आहे. प्रभाव भगवंतांवर कशाचा नाहीये, पण भगवंत याला नियंत्रित करत आहे. भगवंतांपासून या शक्ती आहे. आणि म्हणूनच कशा प्रकारे, म्हणून आपण की प्रत्येक गोष्ट घडतीये की तिथे तो जो मी आहे ना अजून, मग तो जर असला तर तिथे कुठेच मग भगवत धामाची प्राप्ती होणं कठीण आहे. कारण कुठेतरी ती ग्रॅटिट्यूड, ती कृतज्ञता हळूहळू का होईना, त्या बेबी स्टेप्सनी, त्या त्या लहान पावलांनी तरी ती डेव्हलप झाली पाहिजे, विकसित झाली पाहिजे. यत्र काले त्वनावृत्तिम् आवृत्तिं चैव योगिनः प्रयाता यान्ति कालम तम कालम वक्ष्यामि भरतर्षभ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरतश्रेष्ठा, आता ज्या वेगवेगळ्या काळी योग्याने या जगतातून प्रयाण केले असता तो परतून येतो अथवा येत नाही, याचे मी तुला वर्णन करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जे भगवंतांना पूर्णपणे शरण गेलेले विशुद्ध भक्त असतात, ते आपण आपला देह कोणत्या पद्धतीने अथवा केव्हा त्याग करावा याची मुळीच पर्वा करत नाही. बघा, शुद्ध भक्ताला जसं मी म्हटलं आधी, आपण 14व्या अध्यायात बघितलं की त्यांना कशाचीच अभिलाषा नसते. ते सर्व काही श्रीकृष्णांच्या हातात सोपवितात आणि सुखाने व सुलभतेने भगवत धामात परत जातात. कारण कुठेच तिथे कुठेच कुठेतरी कर्तव्याची म्हणण्यापेक्षा कुठेतरी ती बांधिलकी, आणि कुठेतरी असं बांधिलकी हा शब्द नाही चुकीचा, पण कुठेतरी असं ते करायलाच पाहिजे अशी भावना बिलकुल नसते कर्तव्याची. कारण ती गोष्ट अटीच केली जाते, कारण ती विशुद्ध भक्ताच्या भावनेने की ते आपल्याला भगवंतांसाठी करायचं आहे, त्यांच्या आनंदासाठी आपण ते करतो आहोत. मग त्यांना आपोआपच त्या भगवत धामाची प्राप्ती होते. श्रीकृष्णांच्या हातात सोपवलेलं असल्यामुळे ते सुखाने आणि सुलभतेने भगवत धामात परत जातात. परंतु जे अनन्य भक्त नाही आणि कर्मयोग, ज्ञानयोग, हठयोग यासारख्या आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीच्या मार्गावर विसंबून असतात, त्यांना योग्य काळीच देहत्याग केला पाहिजे. मग जेव्हा ते कर्मयोग, ज्ञानयोग, हठयोग या मार्गे जेव्हा टप्प्याटप्प्याने समाधीस्थ अवस्था गाठतात, तेव्हा ती समाधीस्थ अवस्था, मग तेव्हा जे देहत्याग, मग आपण जे कोणी संत आणि जे ऋषी बघतो की ज्यांनी स्वतःच्या इच्छेने स्वेच्छेने देहत्याग केलेला आहे, अशा व्यक्तींनी योग्य वेळी तो केला पाहिजे, जेणेकरून त्यांना या जन्ममृत्यूंनी भरलेल्या भौतिक जगतात न परतण्याची निश्चिती होते. कारण ती समाधीस्थ अवस्था, भगवंतांशी जोडला गेलेला असतो तो देह. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये घसरण होण्याच्या आधीच त्या योग्य वेळी त्यांनी त्या देहाचा त्याग केला पाहिजे. जर योगी सिद्ध असेल तर भौतिक जगाचा त्याग करण्याकरता तो स्थळ काळाची निवड करू शकतो. तो सिद्ध, मग ती सिद्धी प्राप्त केली जाते. म्हणून आपण जेव्हा म्हणतो की जो अष्टांग योगामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा, ध्यान आणि समाधी, कारण ती अवस्था प्राप्त केली जाते आणि तशा प्रकारे योग्य काळाची, स्थळाची तो निवड करू शकतो. परंतु तो सिद्ध जर नसेल तर त्याचे यश, म्हणजे त्यांनी जी काही भक्ती केलेली आहे त्याचं जे काही यश आहे, योगायोगाने विशिष्ट योग्य काळी प्रयाण होण्यावर अवलंबून असते. ज्या काळी मनुष्यांचं प्रयाण होते आणि त्याला पुन्हा परतून यावे लागत नाही, त्या योग्य काळाचं वर्णन भगवंत पुढील श्लोकात करतात. आणि म्हणून भगवंतांनी त्याचं वर्णन, आचार्य बलदेव विद्याभूषण त्यांच्या मतानुसार, काळ हा संस्कृत शब्द काळाच्या अधिष्ठाता देवतेचा सूचक आहे. काळाचा अधिष्ठाता, मग काळावर भागवतामध्ये 3ऱ्या स्कंदामध्ये कितीतरी वर्णन आहे, पूर्ण स्कंद काळावरती आहे. काळ, मग जो भगवंतांच्या सुदर्शन चक्रात आहे, मग विश्वरूप दर्शनामध्ये भगवंत म्हणतायत काळ, भगवंत काळ बनून आलेत कोणासाठी? अधर्मी लोकांसाठी. आणि म्हणून मग जो काळ या संदर्भात भगवंतांनी या श्लोकामध्ये जाणून घेतलेले, आपल्याला ज्ञान दिलेलं आहे. अग्निज्योतिर्ह शुक्ल षण्मासा उत्तरायणम तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्मविदो जनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे परब्रह्माला जाणतात ते अग्निदेवतेच्या प्रभावामध्ये, प्रकाशामध्ये, दिवसाच्या शुभ क्षणी, शुक्ल पक्षामध्ये अथवा सूर्य जेव्हा उत्तरायणात असतो त्या 6 महिन्यांमध्ये या भौतिक जगतात मृत्यू झाल्यावर परब्रह्माची प्राप्ती करतात. हरे हरे कृष्ण कृष्ण. माता. मग तो जो काल दिलेला आहे ते, मग जो काळ मी म्हणतीये तो काळ भगवंतांच्या सुदर्शन चक्रात आहे आणि त्याचं वर्णन तसं केलंय. पण हा कालावधी इथे काही जो भगवंतांनी दिलाय, जिथे ब्रह्मरूपाची, मग त्या परब्रह्माची प्राप्ती होण्यासाठी कुठला कालावधी आहे, जेव्हा अग्नी, प्रकाश, दिवस आणि शुक्ल पक्षाचा उल्लेख करण्यात येतो, तेव्हा
जाणले पाहिजे की या सर्वांचा अधिष्ठाता देवता आहेत, ज्या जीवांच्या मार्गक्रमणाची व्यवस्था करतात. मग जे अधिष्ठाता आहेत ते जीवांच्या मार्गदर्शनाला, ते कुठेतरी या मार्गक्रमणाची व्यवस्था, मग त्यांच्या इच्छेनुसार ते मार्गक्रमण होत असतं. मृत्यू समयी मन हे मनुष्याला नवजीवनाच्या मार्गावर घेऊन जाते. उपर्युक्त काळी जर मनुष्याने योगायोगाने अथवा पूर्व योजनेनुसार देहत्याग केला तर त्याला निर्विशेष ब्रह्मज्योतीची प्राप्ती होऊ शकते. ज्या योगी जनांनी योगाभ्यासात प्रगती केली आहे ते देहत्याग करण्याकरता इष्ट स्थळ काळाची व्यवस्था करू शकतात, परंतु या गोष्टी इतरांच्या स्वाधीन नसतात. जर योगायोगाने शुभक्षणी त्यांना मृत्यू आला तर जन्म मृत्यूच्या चक्रात पुन्हा परतावे लागत नाही, नाहीतर ते परतून येण्याची सर्व दृष्टीने शक्यता आहे. तरीही कृष्ण भावना भावित विशुद्ध भक्ताला पुनरागमनाचे मुळीच भय नसते. मग तो देहत्याग शुभ काळी अथवा अशुभ काळी किंवा योगायोगाने अथवा पूर्व योजनेनुसार करू. मग इथे फरक जाणून घ्या की ज्यांना सिद्धी प्राप्त झाली आहे आणि जे कर्मयोग, ज्ञानयोग, हठयोगाद्वारे ज्यांनी सिद्धी प्राप्त केली आहे त्यांना निश्चितच त्या त्या स्थळ काळाची नियुक्ती करू शकतात आणि त्याप्रमाणे ते आपला देहत्याग करू शकतात. आणि मग हे कधी कधी परिस्थिती ह्या गोष्टी अवलंबून नसतात. मग काही वेळेला अशा देहत्याग आपोआपच, मग जेव्हा हे मार्गक्रमण आणि जेव्हा देहाचा त्याग आपोआपच केला जातो, मृत्यू आपोआप येतो, तो जर त्या कालावधीमध्ये झाला, त्या पर्टिक्युलर शुभ, मग ते आपण म्हणतो तो जो कालावधी आहे त्याच्यात झाला, तर मग निश्चितच त्या परमधामाची प्राप्ती होऊ शकते. परंतु ह्या सगळ्याच्या पलीकडे जो भक्त आहे ना, भक्ती योगाच्या मार्गावरती जो विशुद्ध भक्त आहे, मग त्याने देह काय शुभ काळी करो अशुभ काळी करो आणि किंवा मग त्याला कुठलंच भय नसते, कारण तो योगायोगाने मृत्यू येऊ किंवा त्यांनी समाधी मुद्दाम घेऊ किंवा देह त्याग ठरवून केला तरीही त्याची कसल्याचीच त्याला इरिस्पेक्टिव्ह ऑफ की त्या सगळ्याच्या पलीकडे तो भक्त असतो. आणि म्हणूनच तो भक्त निश्चितच त्या परमधामाचीच प्राप्ती करतो, कारण तो भगवंतांशी भक्तीने जोडलेला असतो. आणि म्हणून या भक्ती योगाचं महात्म्य इतकं आहे. मग या टप्प्याटप्प्याने समाधीस्थ अवस्था गाठून निश्चित परमधामाची प्राप्ती केली जाऊ शकते. मग ते स्थळ काय एवढी त्यांना निश्चिती असते आणि ते तेवढी चूज करू शकतात, ते तसं ठरवू शकतात. या सगळ्या मग या ठराविक कालावधी मी त्याने देहत्याग त्यांनी केला तर निश्चितच त्यांना त्या धामाची, गोलोक धामाची, परमधामाची प्राप्ती होते. पण या सगळ्याच्या व्यतिरिक्त, या सगळ्याच्या पुढे जाऊन जो मनुष्य भक्ती योगाने भगवंतांची जोडला गेलेला आहे त्याला या सगळ्याची कशाचीच समान असते आणि म्हणूनच तो निश्चितच त्या धामाची प्राप्ती करू शकतो. धूमो रात्रिस्तथा कृष्ण षण्मासा दक्षिणायनम तत्र चांद्रम संयोग ज्योतिर्योगी प्राप्य निवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धूर रात्र, कृष्ण पक्ष किंवा दक्षिणायनामध्ये जो योगी मरण पावतो तो चंद्र लोकाची प्राप्ती करतो, परंतु तो पुन्हा परत येतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणून वरचा काळ जो उत्तरायण याचा दिलेला आहे आणि हा षण्मास जो आहे दक्षिणायनामध्ये दिलाय. मग या दक्षिणायनामध्ये जर तो मृत्यू पावला योगी तर त्याला चंद्रलोकाची प्राप्ती होते. पण जसं आपण आधीच्या अध्यायात बघितलं, चंद्रलोक, ब्रह्मलोक, इंद्रलोक हे सगळे पुन्हा त्या नियमांची बांधील आहेत. म्हणून पुन्हा त्यांना मृत्यूलोकामध्ये जन्म मिळू शकतो. म्हणून तो पुन्हा परत येऊ शकतो जर त्याचा मृत्यू त्या कालावधीमध्ये झाला. शुक्लकृष्णे गती हे ते जगत शाश्वते मते एकया यात्यनावृत्तिम अन्यया वर्तते पुनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वैदिक मतानुसार प्रकाशमय आणि अंधकारमय असे या जगतातून प्रयाण करण्याचे दोन मार्ग आहेत. जेव्हा मनुष्य प्रकाशमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येत नाही, परंतु जेव्हा अंधकारमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जे अल्प अल्प ज्ञानी आहेत, जे सकाम कर्मात अडले, म्हणून आपण इथे बघतो जे सकाम कर्मी आणि दार्शनिक तर्कवादी आहेत ते अनादी कालापासून अविरतपणे ये जा करीत आहेत. ती सायकल वरती जातीये पुन्हा वरती जातीये पुन्हा खालती येते, वरती जातीये पुन्हा खालती. मग ब्रह्मलोक, गोलोक, ब्रह्मलोक, सर्वलोक, स्वर्गलोक या सगळ्याची प्राप्ती होती. इंद्रलोक जिथे अगदी भरपूर स्वर्ग सुखाची प्राप्ती केली जाते, पण पुन्हा काय, पुन्हा फिरतून परत यावं लागतं. म्हणून ते ये जा करीत आहेत, इच्छेने ये जा करीत आहेत. वास्तविकपणे ते श्रीकृष्णांना शरण जात नसल्यामुळे त्यांना अंतिम मोक्ष प्राप्ती होत नाही.
नैते श्रुती पार्थ जानयोगी मुह्यति कश्चन तस्मात् सर्वेषु कालेषु योगयुक्तो भवार्जुन. आणि मग वरच्या श्लोकामध्ये आपण बघितले जे अंधकारात आहे, अल्पज्ञाना अभाव आहे ज्ञानाचा, पण जे प्रकाशमय ज्यांनी कृष्ण भावना पूर्णपणे जोपासली आहे ते निश्चितच पुन्हा परतून येत नाही. मग अनेक जन्म का घ्यायला लागेना, पण ती कृष्ण भावना पूर्णपणे जोपासली जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे अर्जुना, भक्त जरी हे दोन्ही मार्ग जाणत असले तरी ते कधीच मोहित होत नाही. म्हणून तू सदैव भक्तीमध्ये युक्त हो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. इथे भक्ती योगाचं महात्म्य भगवंत पुन्हा अर्जुनाला सांगतायत की म्हणूनच भक्त जरी हे दोन्ही मार्ग जाणत असले तरी ते कधीच मोहित होत नाहीत. हे सगळे मार्ग भक्तांना माहिती असतात, पण ते कुठल्याच मोहात त्या मायेमध्ये अडकत नाहीत हो. कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे भगवंतांच्या सेवेमध्ये सदैव युक्त होणे होय. यामुळे भगवद्धामात जाण्याचा मनुष्याचा मार्ग हा सुलभ, निश्चित आणि सुखरूप होईल. या श्लोकामध्ये योगयुक्त हा शब्द विशेष करून महत्वपूर्ण आहे. जो योगामध्ये दृढ आहे जो योगामध्ये दृढ आहे तो आपल्या कार्याद्वारे निरंतर कृष्ण भावनेमध्ये युक्त असतो. श्री रूप गोस्वामी सांगतात की अनासक्तस्य विषयान यथार्हमुपयुज्यतः. मनुष्याने भौतिक क्रियांपासून अनासक्त झाले पाहिजे आणि सर्व काही कृष्ण भावनेमध्ये केले पाहिजे. या युक्त वैराग्य नामक या युक्त वैराग्य नामक पद्धतीद्वारे मनुष्याला सिद्धी प्राप्त होते. यास्तव भक्त अशा वर्णनामुळे विचलित होत नाही, कारण त्याला माहित असतं की त्याचा भगवद्धामातील प्रवेश हा भक्तीद्वारे निश्चित होतो. म्हणून त्या शुद्ध भक्ताला कसलीच अभिलाषा नसते आणि म्हणून त्याला माहिती असतं की कृष्णार्पणमस्तू, सगळं कृष्णाच्या संतोषासाठी करतोय, तेव्हा निश्चितच त्याला भगवत धामाची प्राप्ती ही साहजिकच असते. मग कुठे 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 शंकाच नसते आणि ते निश्चित होत असते. शेवटचा श्लोक आहे या अध्यायातला, खूप सुंदर श्लोक आहे हा. वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परम स्थानमुपैति चाद्यम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप सुंदर तात्पर्य याचं. हा श्लोक म्हणजे विशेष करून 7व्या आणि 8व्या अध्यायात वर्णन करण्यात आलेल्या कृष्ण भावनामृताच्या भक्ती योगाच्या वर्णनाचा सारांश आहे. मनुष्याने आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली वेदाध्ययन करणे आवश्यक आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली वास्तव्य करीत असताना अनेक प्रकारच्या तपस्या केल्या पाहिजेत. म्हणून उत्तम आध्यात्मिक गुरुचं मार्गदर्शन, म्हणून आता तुम्ही इनिशिएशन आणि शेल्टर इनिशिएशन या संदर्भात जेव्हा मुग्धा माताजींकडून ज्ञान घेताय त्याच संदर्भात की गुरूंकडून, आणि म्हणून हे गुरुचं महत्व, म्हणून गुरु हा त्या मार्ग दाखवणारा असतो. आणि म्हणून हे वेदाध्ययन या सगळ्याचा अभ्यास, हे योग्य मार्ग, हे ज्ञान आपण प्रभुपादांनी हे जसंच्या तसं आपल्यापर्यंत पोहोचवलंय. पण भगवंतांच्या कृपेने ही भगवद्गीता आपण जाणू शकतो कोणाद्वारे? मग नामनिष्ठ प्रभूजी आपले शिक्षा गुरु आहेत आणि जसे आध्यात्मिक गुरु हे प्रत्यक्ष गुरु महाराज आहेत की परमपूज्य आपले जयपताका स्वामी महाराज आहेत. आणि त्यांच्या म्हणून जो गुरु आश्रय आणि गुरु दीक्षा जे म्हटलंय की या गुरूंच्या आश्रयाखाली आणि मग ते वेदाध्ययन आणि शास्त्रोक्त जी माहिती म्हणजे दीक्षा घेतली जाते की कुठेतरी भगवंतांशी जोडलं जाण्याचा मार्ग हा या गुरूंच्या मार्फत असतो. ब्रह्मचार्याने आध्यात्मिक गुरुच्या गृही केवळ एका सेवकाप्रमाणे राहिले पाहिजे आणि दारोदारी भिक्षा मागून ती गुरुला अर्पण केली पाहिजे. तो केवळ गुरुच्या आज्ञेनेच अन्न ग्रहण करतो आणि जर एखाद दिवशी गुरुने त्याला भोजनाकरिता बोलावले नाही तर शिष्याला उपवास करावा लागतो. ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करण्यासाठी वैदिक संस्कृतीचे काही नियम आहेत.
शिष्याने गुरुच्या मार्गदर्शनाखाली 5 ते 20 वर्षांपर्यंत वेदाध्ययन केल्यानंतर तो चारित्र्यवान सदाचारी व्यक्ती होतो. वेदाध्ययन हे आराम खुर्चीत बसून गप्पा मारणाऱ्या तत्वज्ञानांसाठी नसून चारित्र्य निर्मिती करिता असते. त्या प्रशिक्षणानंतर ब्रह्मचार्याला विवाह करून गृहस्थाश्रमात प्रवेश करण्याची अनुमती दिली जाते. गृहस्थाश्रमात असताना त्याला अनेक यज्ञ करावे लागतात, जेणेकरून तो अधिक उन्नती करू शकेल. त्याने देश काल परिस्थिती अनुरूप भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे सात्विक, राजसिक आणि तामसिक दानामधील भेद जाणून दान केले पाहिजे. गृहस्थ जीवनातून निवृत्त होऊन वानप्रस्थाश्रमाचा स्वीकार केल्यावर त्याला अरण्यवास, वल्कले धारण करणं, अक्षौर इत्यादी कठोर तपस्या करावी लागते. ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासाश्रमाच्या नियमांचे पालन केल्याने मनुष्य जीवनाच्या सिद्धावस्थेप्रत उन्नत होतो. यापैकी काही जण स्वर्ग लोकाप्रत उन्नत होतात आणि अधिक प्रगती केल्यावर ते आध्यात्मिक विश्वातील निर्विशेष ब्रह्मज्योतीत किंवा वैकुंठ लोकात किंवा कृष्ण लोकात मुक्त होतात. वेदांमध्ये या मार्गाचे दिग्दर्शन करण्यात आलेले आहे. परंतु कृष्ण भावनेचे सौंदर्य यातच आहे की भक्तीमध्ये युक्त झाल्याने मनुष्य त्वरितच वर्णाश्रमाच्या सर्व कर्मकांडांच्या पलीकडे जातो. इदम विदित्वा हे शब्द दर्शवतात की भगवद्गीतेच्या 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या उपदेशांना मनुष्याने जाणले पाहिजे. मनुष्याने हे अध्याय पांडित्याने किंवा मानसिक तर्कवादाने जाणण्याचा प्रयत्न न करता भक्तांच्या सान्निध्यात श्रवण करून जाणून घेतले पाहिजे. 7वा अध्याय ते 12वा अध्याय यामध्ये गीतेचे संपूर्ण सार आहे. पहिले 6 अध्याय आणि शेवटचे 6 अध्याय म्हणजे मधल्या 6 अध्यायांवर आवरण असल्याप्रमाणे आहेत आणि हे मधील 6 अध्याय भगवंतांनी विशेष करून सुरक्षित ठेवले आहेत. भक्तांच्या सत्संगामध्ये भगवद्गीता विशेषतः मधील 6 अध्याय जाणून घेण्या इतपत जर कोणी भाग्यवान असेल तर तो तात्काळ तपस्या, यज्ञ, दान, तर्क इत्यादींच्या पलीकडे जाऊन स्तुत्य बनतो. कारण या सर्व क्रियांचे फल मनुष्याला केवळ कृष्ण भावनेद्वारे प्राप्त होऊ शकते. म्हणून जे आपण म्हटलं की सगळं केल्यानंतर मग ज्या समाधीस्थ, जसं आता म्हटलं कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग याचे टप्पे आहेत. मग या सगळ्यांनी हे ज्ञान प्राप्त करून समाधीस्थ अवस्था गाठून निश्चित या गोष्टी शक्य असतात. परंतु या कर्मयोग, ज्ञानयोगाच्या मध्ये भगवंतांनी याला हे ज्ञान ठेवलेलं आहे आणि म्हणूनच कुठेतरी हे अध्याय या अध्यायांवर आवरण असल्यासारखे आहेत, कर्मयोग आणि ज्ञानयोग. आणि म्हणून मधील 6 अध्याय भगवंतांनी विशेष करून सुरक्षित ठेवलेले आहेत. हे 6 अध्याय जो जाणतो तो तात्काळ तपस्या, यज्ञ, दान मग या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तो भक्ती करतो. तो कृष्णाच्या भावनेमध्ये निस्सीम भक्त बनतो, कृष्ण भावनामृत बनतो. ज्याला भगवद्गीतेवर अल्पशी देखील श्रद्धा आहे त्याने भक्तांकडून भगवद्गीतेचे ज्ञान प्राप्त केले पाहिजे. कारण 4थ्या अध्यायाच्या प्रारंभी स्पष्टपणे सांगण्यात आलंय की भगवद्गीता ही केवळ भक्तच जाणू शकतात, इतर कोणीही भगवद्गीतेचा उद्देश पूर्ण जाणू शकत नाही. कारण श्रद्धा हा भक्तीचा पहिला टप्पा आहे. आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे? भगवंतांचं अस्तित्वच ज्याला मान्य नाही त्याच्या पुढे अगदी काय म्हणतो ना, मग काहीच तुम्ही सांगू शकत नाही, काहीच करू शकत नाही. मग मग टप्प्याटप्प्याने शक्य आहे, पण भगवंत 12व्या अध्यायात तेच सांगतायत. थोडंसं कठीण जातं ते. मग अशा व्यक्तीला जो भगवंतांच्या ब्रह्मरूपावरती कुठेतरी भक्ती करतोय, परमात्म्या रूपावरती करतोय, ते ना कुठेतरी हे टप्प्याटप्प्याने निश्चित पुढे जाऊ शकतात आणि त्यांनाही भगवंतांच्या त्या भगवान रूपाशी जोडता येऊ शकतं. परंतु ते भक्तच, मग अभक्त आणि भक्त हे जाणून घ्यायचं आहे फरक. इतर कोणीही भगवद्गीतेचा उद्देश पूर्णपणे जाणू शकत नाही. म्हणून मनुष्याने भगवद्गीता ही मानसिक तर्कवाद्यांकडून न जाणता कृष्ण भक्तांकडूनच जाणून घेतली पाहिजे. हे श्रद्धेचं लक्षण आहे. बघा, जेव्हा मनुष्य भक्ताचा शोध करतो आणि शेवटी त्याला भक्ताची संगती प्राप्त होते, तेव्हाच वस्तुतः मनुष्य भगवद्गीता जाणण्यास आणि तिचं अध्ययन करण्यास प्रारंभ करतो. कारण ते महात्म्य तेव्हाच कळू शकतो. हो, भक्तच फक्त त्याला सांगू शकतात की काय आहे भगवद्गीता, कोण आहेत भगवंत, काय सांगितलंय भगवंतानी भगवद्गीतेमध्ये, काय ज्ञान दिलेलं आहे, कर्मातून काय साधायचंय, ज्ञानातून काय ज्ञान घ्यायचं आहे, कर्म कसं करायचं आहे, भक्ती कशी करायची आहे, प्रत्येक गोष्ट भगवंतांनी समजावून सांगितली आहे. पण हे कोण सांगू शकेल? एक भक्तच त्या व्यक्तीला सांगू शकेल. ते भक्त ज्यांनी भगवद्गीता जाणलेली आहे, ज्यांनी भगवंतांना जाणलेलं आहे. म्हणून भगवद्गीता आणि भागवत
हे 2 ग्रंथ इतकं त्यांचं थोर महात्म्य आहे. भक्तांच्या सत्संगामध्ये प्रगती केल्याने मनुष्य भक्तिपूर्ण भक्तांच्या सत्संगामध्ये प्रगती केल्याने मनुष्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये तो स्थित होतो आणि अशा सेवेमुळे भगवान श्रीकृष्ण त्यांच्या लीला रूप कार्य नाम इत्यादींशी संबंधित असणारे सारे संदेह नाहीसे होतात. कारण क्लॅरिटी मिळते ना सगळ्याला, कोण आहेत कृष्ण, कशा प्रकारे कृष्णांचं ऐश्वर्य काय आहे, कृष्णांच्या शक्ती काय आहेत, काय आहे त्यांचं स्थान, परमधान त्यांचं परमतत्व काय आहे, कोण आहेत ते, अजन्म आहेत, त्यांचं कर्म काय आहेत, त्यांनी स्वतःच्या उदाहरणांनी सगळ्या गोष्टी दर्शवलेल्या आहेत. एक आदर्श व्यक्ती म्हणून मनुष्य जन्मामध्ये जेव्हा येतात तेव्हा ते सगळ्या प्रकारची कार्य त्यांनी केलेत. काय कर्म करायची ज्यांना गरज होती, परंतु ज्यांच्या एका आज्ञेने सगळी गोष्टी सिद्ध होऊ शकतात, परंतु अशा भगवंतांनी फक्त भक्त वत्सल आहेत आणि भक्तांच्या सहवासासाठी या गोष्टी केलेल्या आहेत, हे कार्य केलेले आहे. हे सारे संदेह पूर्णपणे नष्ट झाल्यावर मनुष्य आपल्या अध्ययनामध्ये दृढ होतो. त्यानंतर भगवद्गीतेच्या अध्ययनाने त्याला आनंद प्राप्त होतो आणि आपण सदैव कृष्ण भावना भावित असल्याची भावना त्याला प्राप्त होते. अत्यंत उन्नतावस्थेमध्ये मनुष्य पूर्णपणे श्रीकृष्णांच्या प्रेमामध्ये पडतो. म्हणून जी भक्ती श्रद्धा ती साधू संघाने वाढणार आहे, भजन क्रियेने उन्नत होणार आहे आणि मगच त्या अनर्थ निवृत्ती, काम क्रोध लोभ मद मोह मत्सर यांच्यातून निवृत्त होत मग ती कुठेतरी निष्ठा होणार आहे, कुठेतरी ती ठाम व्हायला होणार आहे, ठाम होण्यासाठी मदत होणार आहे. आणि मग ती रुची, जी भगवंतांची रुची, जिभेवरती ते नामस्मरण, त्याच्यावरची गोडी कळणार आहे आणि मग भगवंतांप्रती आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती. आणि म्हणूनच अशा प्रकारे मनुष्य पूर्णपणे भगवंतांच्या श्रीकृष्णांच्या प्रेमामध्ये पडतो. जीवनाच्या या परमोच्च सिद्धावस्थेमुळे मनुष्याला श्रीकृष्णांच्या आध्यात्मिक विश्वातील धामाची, गोलोक वृंदावनाची प्राप्ती होते आणि त्या ठिकाणी भक्त नित्य आनंदमयी होतो, सच्चित आनंद, कारण तो कृष्णाचीच भावना पूर्णपणे प्राप्त करतो आणि भगवंतांचं स्वरूप प्राप्त करू शकतो. अशा प्रकारे तो भगवत धामाची प्राप्ती करतो. या प्रकारे भगवद्गीतेच्या अक्षर ब्रह्मयोग या 8व्या अध्यायातील भक्तिवेदांत भाष्य संपूर्ण. अशा प्रकारे इथे आपण आपला 8वा अध्याय समाप्त केलेला. इथे अष्टमोध्याय समाप्त. थोडीशी आपण स्लो आहोत, पण निश्चित आपण कुठेतरी, म्हणून परवा आपण 9व्या अध्यायाला सुरुवात करू. या वीकमध्ये आपण 9वा अध्याय पूर्ण करणार आहोत. 8, 9, 10, 11, 12 खूप सुंदर भक्तीचे सगळे अध्याय आहेत. तर इथे आपला अध्याय संपन्न होऊ. आपण थांबूया. शेअरिंग स्टॉप करते, रेकॉर्डिंग स्टॉप करते.